ही कथा आहे मामाच्या मुलीची पहिली रात्र. त्या रात्री उशिरा सगळे घरातले झोपले होते. मी आणि ती दोघे जण बैठकीत एकमेकांच्या शेजारी बसलो होतो. हॉलमध्ये फक्त दिवा लागला होता. तिने तिचा नाईट ड्रेस घातला होता, साधा सुंदर गुलाबी रंगाचा. मी नाईट पॅन्ट आणि टी शर्ट घातला होता. लाईट गेल्यापासून वीज नव्हती, पण मेणबत्तीच्या प्रकाशात ती अजूनही सुंदर दिसत होती. तिने हळूच बोटांना स्पर्श केला. मी तिच्याकडे पाहिलं. तिने डोळे मिटले होते. फक्त श्वास मोठा होता. मग मी हात वाढवून तिच्या मानेवर हात ठेवला. तिचा पदर मानेवर खाली सरकला. ती थोडीशी थरकापली. पण माझ्या हाताला तिने तिचा हात लावला. 2 बोटे माझी आणि तिची एकमेकात गुंतली. त्या बोटातून कोणता तरी स्पर्शाचा वीज सरकली. जणू काहीतरी गहन घडतंय. मी तिची हनुवटी हळूच वर केली. तिने डोळे उघडले. डोळ्यात डोळे मिळाले. बोलण्याची गरज नव्हती. मी माझा दुसरा हात तिच्या कमरेवरती ठेवला. तिने श्वास रोखला, पण तोंडावर हलके हास्य होते. तिचा श्वास माझ्या गालावर जाणवत होता. मग मी तिच्या मानेवरचा हात हलवत तिच्या गालाकडे नेला. तिने डोळे मिटले. माझ्या बोटांनी तिचा चेहरा हळूहळू शोधला. भुवई, पापणी, गाल, ओठ, प्रत्येक बोटांचा टोक स्पर्श करत होता. ती म्हणाली, तुझ्या बोटांचा स्पर्श वेगळा आहे. मी हसलो. तुझ्या कुशीत हरवायचं मला. तिने माझ्याकडे बघितलं. मग स्वतःहून माझ्या उरावर डोके ठेवले. तिचे केस माझ्या हातात आले. मी तिचा केसातून बोटे फिरवत होतो. तिने हात वाढवून माझा हात घट्ट पकडला होता. 2 हात, 4 हात गुंतले होते. ती माझ्या कुशीत पूर्णपणे हरवली होती. मी तिच्या कमरेला हात घालून तिला जवळ ओढले. तिचे डोके माझ्या खांद्यावर, तिचा हात माझ्या छातीवर, हातात हात, बोटात बोटं. मी तिच्या कपाळावर ओठ ठेवले. फक्त कपाळावर. तिने हात वर नेऊन माझा चेहरा आपल्याकडे वळवला. दोघांनी नजर पुन्हा एकमेकांत अडकली. मी तिचा नाकाचा टोकाला माझ्या नाकाचा टोक लावला. तिने हसून डोळे मिटले. माझे हात तिच्या पाठीवरून हळूहळू फिरत होते. तिने उसासा टाकला. तो उसासा आनंदाचा होता. रात्र ही अशीच हरवून जाऊ दे, ती म्हणाली. हो, मी म्हणालो. तुझ्या कुशीत माझी प्रत्येक रात्र हरवून जाऊ दे. ती पहिली रात्र अशीच हळूहळू सरकली. आम्ही एकाच कुशीत होतो. कधी तिचा हात माझ्या मानेवर, कधी माझा हात तिच्या कमरेवर, कधी बोटात, कधी हातात हात, कधी तिचे डोके माझ्या खांद्यावर, कधी माझे डोके तिच्या खांद्यावर. खुशी बदलत होती, पण एकमेकांतून हरवण्याची भावना तशीच होती. पहाट झाली. पहिला किरण आला. तिने माझ्याकडे बघितले. डोळे लालबुंद होते, पण अश्रूंनी, आनंदाच्या अश्रूंनी. मी तिचा हात हातात घेतला. आणि कुश तुझ्यासाठीच आहे, मी म्हणालो. ती म्हणाली, आणि ही बोटे फक्त तुझ्यासाठीच. त्या सकाळी आम्ही उठलो, पण आमची बोटं अजूनही गुंतलेली होती. कमरेवरचा हात हळूहळू सरकवला, पण कुशीत हरवण्याची भावना तशीच राहिली होती. तो फक्त पहिला पाऊस होता. पहिली रात्र संपली, पण तिचा परिणाम संपला नव्हता. त्या दिवशी दिवसभर काही वेगळंच होतं. मी तिला बघत होतो. ती मला बघत होती. शब्द नव्हते, पण नजरा बोलत होत्या. तिच्या नजरेत एक गौरव होता, एक सांगावं तशी ओढ. मी जवळ गेलो तर हाताला हात लागताच ती मागे घ्यायची, पण तिच्या डोळ्यातील चमक सांगत होती, जवळ ये, पण कोणी बघू नये. संध्याकाळ झाली. घरातले सगळे जेवून झोपायला गेले. मी हॉलमध्ये बसलो होतो. खिडकीतून चंद्र दिसत होता. पौर्णिमेचा चंद्र होता. बाहेर एकदम शांतता होती. ती आली, हळूच, पावलांचा आवाज न करता. तिचा नाईट ड्रेस घातला होता. पहिल्या रात्रीपेक्षा वेगळा. हा पांढरा होता, मऊ, उन्हात वाळवलेल्या कापसासारखा. तिचे केस विस्कटलेले होते, पण त्या विस्कटलेल्या केसात ती अजून सुंदर दिसत होती. ती माझ्या शेजारी बसली. बोलली नाही, फक्त बोटांनी माझ्या हाताला स्पर्श केला. मी तिच्याकडे पाहिलं. तिने डोळे मिटले होते. श्वास थोडा वेगात होता. मी हात वाढवला. माझा हात तिच्या मानेवर गेला. तिची नाईट ड्रेसचा पट्टा वरून खाली सरकला. मी तो पुन्हा वर केला. तिने डोळे उघडून माझ्याकडे पाहिलं. काय झालं, ती विचारू लागली. काही नाही, मी म्हणालो. तुझा ड्रेस सरकला होता. तू सरकवलास, ती हसत म्हणाली. मी पण हसलो. मग पुन्हा गंभीर झालो. मी तिच्या मानेवरचा हात हलवत तिच्या गालाकडे नेला. माझ्या हाताचा तळवा तिच्या गालावर ठेवला. तिने त्या तळव्यावर डोके टेकवलं. तिचे डोळे मिटले. तिच्या पापण्या माझ्या बोटावर हलत होत्या. किती गोड आहेस तू, मी हळू म्हणालो. ती बोलली नाही, पण तिच्या होठावर हास्य आलं.
ती माझा दुसरा हात तिच्या कमरेवर ठेवला. तिने श्वास रोखला, पण मग हळूहळू श्वास सोडला. तिचे शरीर माझ्या हाताशी झुकले. मी तिला हळूच माझ्याकडे ओढलं. ती आता माझ्या खांद्यावर डोके ठेवून बसली होती. ती उठली, माझ्याकडे समोर उभी राहिली. तिने माझा हात हातात घेतला. उठ उठ, ती म्हणाली. मी उठलो. तिने माझे दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवले. मग तिने आपले हात माझ्या मानेवर ठेवले. आम्ही एकमेकांसमोर उभे होतो. तिची नाईट ड्रेस माझ्या पॅन्टला टेकत होता. तिचे पाय माझ्या पायाशी लागत होते. ती माझ्या कुशीत सरकली. मी तिला घट्ट धरलं. तिचे डोके माझ्या छातीवर, माझे डोके तिच्या डोक्यावर. दोघे उभंच कुशीत हरवलो. असंच ठेव मला, ती म्हणाली. किती वेळ, मी विचारलं. सगळी रात्र, ती म्हणाली. आणि ती रात्र आम्ही तशीच हरवून गेलो. हातात हात, बोटात बोट, कुशीत कुश. दुसरी रात्रही अशीच हळूहळू पहाटेकडे झुकली. पण आमची बोटं अजूनही गुंतलेली होती. कमरेवरचा हात अजूनही तसाच होता. मानेवरचा हात अजूनही तसाच होता. आम्ही एकमेकांच्या कुशीत हरवलो होतो दुसऱ्यांदा. पण अजूनही काहीतरी बाकी होतं. 2 रात्री गेल्या. 2 रात्री आम्ही एकमेकांच्या कुशीत हरवलो. पण तिसरी रात्र ती वेगळी होती. ती रात्र होती सांगण्याची. ती रात्र होती विचारण्याची. ती रात्र होती कबूल करण्याची. त्या दिवशी दुपारपासूनच मनात काहीतरी हुरहुर लागली होती. मी तिला बघत होतो. ती मला बघत होती. पण यावेळी नजरेत एक गंभीरता होती. एक प्रश्न होता, एक उत्तर होतं, पण शब्दांना अजून वाट पाहायची होती. संध्याकाळ झाली. मी तिला भेटलो. ती जांभळ्याच्या झाडाखाली बसली होती. पहिली भेटीच्या त्या ठिकाणी तिच्या डोळ्यात पाणी होतं. मी तिच्या शेजारी बसलो. काय झालं, मी विचारलं. काही नाही, ती म्हणाली. पण तिचा आवाज थरथरत होता. मी हात वाढवून तिच्या गालावर ठेवला. तिने तो हात हातात घेतला. तिची बोटे माझ्या बोटात गुंतली. पण यावेळी तिने घट्ट पकडलं, खूप घट्ट, जणू ती सोडू देणार नव्हती. सांग, मी हळू म्हणालो. तू परत जाणार आहेस, ती म्हणाली. हे 2 दिवस संपले, आता तू जाशील. आणि मी, तिचा आवाज खंडित झाला. मी तिला माझ्याकडे ओढलं. तिचे डोके माझ्या छातीवर, तिचे अश्रू माझ्या टी शर्टवर पडत होते. मी जाणार नाही, मी म्हणालो. तिने डोके वर करून पाहिलं. डोळे लालबुंद, पण डोळ्यात एक आशा होती. खरंच, ती विचारू लागली. खरंच, मी म्हणालो. पण तू मला सांगावं लागशील. तुझं मन खरंच काय सांगतं. ती गप्प बसली. बराच वेळ फक्त पावसाची हलकीशी चावल होती. ढग आभाळात गोळा होत होते. मला तुझ्याशिवाय काही नको, ती म्हणाली. पण भीती वाटते. हे स्वप्न आहे का? मी जागी झालोय तर तू नसशील. मी तिचा हात घेतला. तो माझ्या हृदयाशी लावला. बघ, धडधडतय ना? स्वप्नात हृदय धडधडत नाही. ती हसली. तिचं हसू म्हणजे पावसातली पहिली बिंदू. आम्ही उठलो. तिने माझा हात हातात घेतला. बोटांना बोट गुंतवली. आम्ही हॉलमध्ये गेलो. आता सगळे झोपले होते. आम्ही फक्त दोघं जागे होतो. तिच्या नाईट ड्रेस मध्ये होती. पावडर पिंक रंगाचा ती नाईट पॅन्ट. आम्ही एकमेकांसमोर उभो होतो. तिने हात वाढून माझ्या मानेवर हात ठेवला. मी तिच्या कमरेला हात ठेवला. तिने माझ्याकडे पाहिलं. डोळ्यात प्रेम होतं. संपूर्ण विश्व एवढं प्रेम. शेवटची रात्र आहे का ही, ती विचारू लागली. नाही, मी म्हणालो. हे फक्त सुरुवात आहे. प्रत्येक रात्र ही नवी सुरुवात असते. ती माझ्या कुशीत सरकली. मी तिला घट्ट धरलं. तिचे डोके माझ्या खांद्यावर, माझे हात तिच्या पाठीवर. तिचे हात माझ्या खांद्यावर. बोटे गुंतली, हात गुंतले, श्वास गुंतले. तुला माहितीये का, ती कुजबुजली. काय? तुझ्या कुशीत मी स्वतःला विसरते, सगळं विसरते. फक्त तू उरतोस. मी तिचे डोके वर करून तिच्या डोळ्यात पाहिलं. मी पण तुझ्यात हरवतो. इतका हरवतो की मला माझं नाव सुद्धा आठवत नाही. तिने हात वर करून माझा चेहरा आपल्याकडे वळवला. तिने माझ्या कपडावर ओठ टेकवले. मी तिच्या नाकाच्या टोकाला माझ्या नाकाचा टोक लावला. तिने डोळे मिटले. मी पण मिटले. मी एक गोष्ट सांगू, ती म्हणाली. सांग. तुझ्यात हरवणं म्हणजे मला मिळणं आहे. मी मला तुझ्यात शोधते. मी तिच्या डोळ्यात पाहिलं. आणि मी तुला तुझ्यात शोधतो. आम्ही पुन्हा एकमेकाच्या कुशीत हरवलो. यावेळी अगदी खोलवर, इतकं खोलवर की वेळ थांबला, जग थांबलं. फक्त आम्ही दोघं होतो. फक्त आमचे श्वास होते, आमची बोटं होती, आमची कुश होती. बाहेर पाऊस सुरू झाला. जोराचा मुसळधार. पाणी सर्वत्र भरले होते. पण आम्हाला ते दिवस दिसत नव्हते, कारण आम्ही एकमेकांच्या डोळ्यात हरवलो होते. तिने एकदा माझा हात घट्ट दाबला. मी तिचा हात दाबला. बोटात बोट, श्वासात श्वास. मी तिच्याशिवाय राहू शकणार नाही, ती म्हणाली. मग राहू नकोस, मी म्हणालो. माझ्या बरोबर राहा.
तिने डोळे मिटले, 2 अश्रू गालावरून घसरले. मी ते अश्रू पाहताने पुसले. तिने माझा हात हातात घेतला, तिच्या ओठांची नेला. हलका स्पर्श मी कधीच विसरणार नाही, ती म्हणाली. आणि मीही खुश. मी विचारलं, हे खुश माझं घर आहे, ती म्हणाली. आणि ती रात्रही हळूहळू पहाटेकडे गेली. पण यावेळी आम्हाला कळलं होतं, ही फक्त सुरुवात होती. खरं प्रेम अजून सुरू झालं नव्हतं. ते आता सुरू होणार होतं. ती रात्र होती सगळ्यात वेगळी, कारण ती रात्र होती निर्णयाची, ती रात्र होती शपथेची, ती रात्र होती एक होण्याची. केवळ कुशीत नव्हे तर मनाने, आत्म्याने, प्रेमाने. त्या दिवशी आम्ही ठरवलं, आता लपवायचं नाही, आता घाबरायचं नाही, आता प्रेमाला नकार द्यायचा नाही. संध्याकाळी ती मला भेटली. तिच्या हातात गुलाबाचं फुल होतं, लाल, तिच्या होठांसारखं लाल. मी तिच्याकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं. दोघे हसलो. त्या हसण्यात सगळे प्रश्न विरून गेले, सगळी भीती विरून गेली. ती म्हणाली, यार शेवटची रात्र आहे. मी घाबरून विचारलं, काय? ती हसली, शेवटची रात्र लपवायची. उद्यापासून मी सगळ्यांना सांगेन, हा माझा प्रियकर आहे, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी तिला कुशीत घेतलं, खूप घट्ट, इतकं घट्ट की तिला श्वास घ्यायला त्रास झाला असावा. पण ती हसत होती, तिचे हसरू माझ्या खांद्यावर पडत होते. आम्ही हॉलमध्ये गेलो. तिने आज निळा नाईट ड्रेस घातला होता, रात्रीचा आकाशासारखा. मी काळा नाईट पॅन्ट. आम्ही एकमेकांसमोर उभे होतो. मेणबत्तीचा प्रकाश, शांतता, फक्त 2 हृदयाची धडधड. तिने हात वाढून माझ्या डोळ्यात पाहिलं. आज मला काहीतरी सांगायचं आहे, ती म्हणाली. सांग, मी म्हणालो. तू माझं सगळं आहेस, तू माझा भूतकाळ, वर्तमान, भविष्य. तू माझा श्वास आहेस, तू माझी प्रार्थना आहेस, तू माझं घर आहेस. मी तिचे बोलणे ऐकत होतो. माझे हात थरथरत होते. मी तिचा हात हातात घेतला, बोटात बोटं गुंतवली. तिने डोळे मिटले. मी म्हणालो, आणि तू माझं सगळं आहेस. तुझ्याशिवाय मी काहीच नाही. रिकामा भांडा, कोरडी नदी, पावसाशिवायची धरती. तू येतेस तेव्हा मला जगायला येते, तू जातेस तेव्हा मी मरतो. पण आता तू जाणार नाहीस, कारण आता आपण एक आहोत. ती माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात संपूर्ण ब्रह्मांड होतं. तिने हात वर करून माझ्या मानेवर हात ठेवला. मी तिच्या कमरेला. आम्ही एकमेकांच्या अगदी जवळ उभं होतो. तिचा नाईट ड्रेस माझ्या पॅन्टला टेकत होता. तिचा श्वास माझ्या होठावर, माझा श्वास तिच्या डोळ्यात. एकदा सांग, ती कुजबुजली. काय? सांग की मी तुझी आहे, तू माझी आहेस, मी म्हणालो. कायमची, जन्मजन्माची, प्रत्येक श्वासातली, प्रत्येक कुशीतली. तिने डोळे मिटले, 2 अश्रू गालावरून घसरले. मी ते अश्रू हाताने पुसले. तिने माझा हात हातात घेतला, तिच्या ओठांची नेला. हलका स्पर्श. मग मी तिचा हात माझ्या हृदयाशी लावला. ही धडधड तुझ्यासाठी आहे, कधीच थांबणार नाही, मी म्हणालो. ती माझ्या कुशीत सरकली. मी तिला घट्ट धरलं. आता हात हातात होते, बोटोबोट, बोटात बोट, श्वासात श्वास, कुशीत कुश. आम्ही तिथेच उभे राहिलो. किती वेळ? तास, अनंत काळ, कोणास ठाऊक. पण तो क्षण अमर झाला. बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला, हलका थेंब थेंब, जणू तो आमच्यासाठीच गात होता. मी तिच्या कानात कुजबुजलो, एक पाऊस आपल्यासाठी गातोय. तिने डोके वर करून पाहिलं. त्याचं गाणं काय आहे? ते गाणं आहे, प्रेम कधी संपत नाही. ती हसली. तिचं हसू म्हणजे चंद्रही हरवेल असा प्रकाश. मी तिच्या हसण्यात हरवलं. तिने माझा हात घट्ट दाबला. चल, ती म्हणाली, आपल्या आठवणीचा पावसात भिजायला. आम्ही बाहेर पावसात उभे राहिलो. तिने माझ्या कमरेला हात ठेवला. मी तिच्या मानेवर. पाऊस भिजवत होता, पण आम्हाला थंड वाटत नव्हतं, कारण आम्ही एकमेकांच्या कुशीत होतो. उभ्या उभ्या कुशीत, हातात हात, बोटात बोट, श्वासात श्वास. तिने डोळे मिटले, मी पण मिटले. पाऊस पडत होता, पण आम्हाला तो भिजवत नव्हता, कारण आमचं प्रेम त्या पावसापेक्षा खोलवर होतं. आणि मग तो क्षण आला. तिने हळूच डोळे उघडले, माझ्याकडे पाहिलं. काय झालं? मी विचारलं. काही नाही, ती म्हणाली. फक्त हे क्षण कधीच संपू नयेत. हे क्षण संपणार नाही, मी म्हणालो, कारण आता आपण एक आहोत. प्रेम एकदा खरं झालं की ते अमर होतं. तिने माझा हात घट्ट पकडला. प्रॉमिस, प्रॉमिस, मी म्हणालो. आम्ही पुन्हा एकमेकांच्या कुशीत हरवलो, पण यावेळी सगळ्यात खोलवर, इतकं खोलवर की आम्हाला आमचं शरीर विसरलं. फक्त प्रेम उरलं, फक्त स्पर्श उरला,
फक्त बोट गुंतलेली बोट उरली. फक्त कुशीत उरलेली 2 मने उरली. पहाट झाली, पाऊस थांबला, सूर्यप्रकाश पसरला. आम्ही अजूनही तसंच होतो, हातात हात, बोटात बोट, कुशीत खुश. तिने हळूच डोळे उघडले, माझ्याकडे पाहिलं. शेवट? ती विचारू लागली. नाही, मी म्हणालो. सुरुवात? पण ही कथा संपतेय ना? तिने विचारलं. हो, मी म्हणालो. कारण प्रत्येक सुंदर कथेत शेवट सुंदर असतो, पण खरं प्रेम कधीच संपत नाही. ते फिरतं नव्या रूपात, नव्या कुशीत, नव्या पावसात, पण ते असतंच. ती माझ्या कुशीत डोके लपून बसली. मग मी तिच्यात हरवलो. ती म्हणाली, आणि मी तुझ्यात. मी म्हणालो. आम्ही दोघे हसलो. ते हसू म्हणजे पावसानंतरचं पहिलं इंद्रधनुष्य होतं. सुंदर, अद्भुत, अनंत. तो फक्त पाऊस होता. दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पण आता पाऊस थांबला नाही. कारण प्रेमाला हंगाम नसतं. प्रेम हा हंगाम नसतो. प्रेम हा अनंत काळ असतो. ज्यांनी कुशीत हरवायचं प्रेम अनुभवलंय त्यांनाच कळतं. हातात हात, बोटात बोट, श्वासात श्वास, कुशीत खुश. यापेक्षा मोठं सुख नाही. यापेक्षा मोठं प्रेम नाही. आणि हो, आम्ही दोघे आजही तिथेच आहोत. त्या जांभळाच्या झाडाखाली, पावसात उभे, कुशीत हरवलेले, बोटात बोट गुंतवून, हातात हात घेऊन, अनंत काळासाठी. कथा संपली, पण प्रेम संपलं का? नाही, प्रेम कधीच संपत नाही. ही होती कथा माझी आणि तिची. तुम्हाला ही कथा आवडली का? जर तुमचं हृदय थरथरलं असेल, जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल, जर तुम्हाला तुमच्या प्रियकर प्रेयसीची आठवण आली असेल, तर मग लाईक करा. लाईक म्हणजे आमचं प्रोत्साहन. तुम्ही 1 लाईक कराल तर आम्ही 100 कथा आणू. आणि अशाच हृदयस्पर्शी, रोमॅन्टिक, कुशीत हरवणाऱ्या भावनिक कथांसाठी आपल्या या मन चलचल YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे पुढची कथा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. कमेंट करा तुमची प्रतिक्रिया काय. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमची आवडती लाईन कोणती? तुम्ही कुशीत हरवलात का? कमेंट मध्ये होय किंवा प्रेम अमर आहे असे लिहा. सगळ्यात सुंदर कमेंट करणाऱ्याला आम्ही पुढच्या कथेत नाव देऊ. शेअर करा तुमच्या प्रियकराला, प्रेयसीला, पतीला, पत्नीला, मित्राला, मैत्रिणीला, सगळ्यांना शेअर करा. प्रेम पसरवा, कुशीत ऊब पसरवा. प्रेमाची दुसरी कथा हवी असं लिहा. जास्तीत जास्त मागणी आली तर आम्ही नवीन कथा घेऊन येऊ. प्रेम ही सर्वात सुंदर भावना आहे. तिला मान द्या, सन्मान द्या. कुशीत हरवा प्रेम, पण प्रेमाची मर्यादा ओळखा. आमची कथा फक्त भावनांसाठी आहे. धन्यवाद.